या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। प्रकल्पासाठी मातीचं सर्वेक्षण सुरू असताना मोठ्या संख्येने आंदोलक सर्वेक्षणाच्या ठिकाणी दाखल झाल्या होत्या। यानंतर पोलीस आणि आंदोलक आमने-सामने आलेत। महिलांना प्रकल्प स्थळावरून हटवण्यासाठी त्यांच्यावर लाठीचार्ज आणि अश्रुधुरांचा वापर करण्यात आला होता। गेल्या काही दिवसांपासून राज्यात चर्चेचा विषय असलेल्या बारसू रिफायनरी प्रकल्पाच्या संदर्भातील आंदोलन 3 दिवसांसाठी स्थगित करण्यात आलं असून आंदोलकांनी घोषणा केली आहे। बारसू रिफायनरीला 70% पेक्षा जास्त शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे। आंदोलनासाठी काही बाहेरील लोक आलेत। तिथं आता शांतता आहे, तिथं कोणताही लाठीचार्ज झालेला नसल्याचं विधान सीएम शिंदेंनी केलंय। बारसूवासियांच्या भेटीसाठी जाताना खासदार विनायक राऊत यांची गाडी अडवली। शिवसैनिकांसह रस्त्यावर ठिय्या आंदोलनादरम्यान पोलिसांनी विनायक राऊत यांना अटक केली। बारसूवासियांच्या भेटीसाठी जाताना खासदार विनायक राऊत यांची गाडी अडवण्यात आली होती। शिवसैनिकांसह त्यांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन सुरू केलं। बारसूतील गदारोळानंतर जिल्हाधिकारी आंदोलनस्थळी पोहोचले तेव्हा स्थानिकांची समजूत काढली जात होती, पण आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांचं ऐकून घेण्यात स्वारस्य दाखवलं नाही। रिफायनरी संदर्भात राजापूरच्या नगरपंचायतीत राजापूर नगर परिषदेच्या हॉलमध्ये बैठक पार पडली। या बैठकीत कोणताही तोडगा निघालेला नाही। रिफायनरी प्रकल्पाला नाणारऐवजी बारसू येथील जागा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 12 जानेवारी 2022 ला केंद्राला पत्र लिहून सुचवली होती। ते पत्र लिहिण्याआधी स्थानिकांचा विचार करायला हवा होता, असा टोला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला। केवळ बारसूच नको तर नाणारमध्ये देखील रिफायनरी करा, अशी आग्रही मागणी रिफायनरी समर्थकांनी गुरुवारी प्रशासनाकडे केली आहे। बारसू रिफायनरी बाबत कोकणचे सुपुत्र माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू गप्प का, असा सवाल डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केलाय। त्यांनी हा प्रकल्प ग्रीन आहे, प्रदूषणकारी नाही असं सांगावं, असं आव्हान त्यांनी केलंय। सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटना बारसू गावातील लोकांसोबत आहे, असं मत अण्णा केसरकर यांनी व्यक्त केलंय। रिफायनरीच्या नादात सरकार कोसळलीत हे ध्यानात ठेवावं, असंही ते म्हणाले। आम्हाला या राज्यातील जनतेच्या आयुष्यात बदल घडवायचा, सामान्य माणसं तुम्हाला मतदानातून जोडे मारतील, असा पलटवार मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या ट्विटमधून केला। सागर कवच मोहिमेत पहिल्याच दिवशी सुरक्षा यंत्रणा पास झाली असल्याचं पहिल्याच दिवशी समुद्रात 10 वावामध्ये रेड टीमला पकडण्यात यश आलंय। सावंतवाडीतून केसरकर आणि कणकवलीतून राणे कायम असणार, असं विधान मंत्री उदय सामंत यांनी केलं होतं। याबाबत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा निर्णय हा भाजप हायकमांड घेईल, असं मत राजन तेली यांनी व्यक्त केलंय। कणकवली येथील एका दुकानात सुवर्णकार म्हणून काम करणाऱ्या शैलेश कुडाळकर या सुवर्णकारानं वैभववाडीत रेल्वेखाली झोकून देत आत्महत्या केली। सिंधुदुर्गातील 11 पोलीस अंमलदार यांच्या उल्लेखनीय सेवेबद्दल 1 मेला महाराष्ट्र दिनी पोलीस महासंचालकांचे सन्मान चिन्ह आणि प्रशस्ती पत्रक देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे। कुसूर सुतारवाडीतले प्रवीण तावडे या शेतकऱ्याच्या गोठ्यात शिरून बिबट्यानं गायीचं वासरू ठार मारलं। ही घटना गुरुवारी पहाटे घडली। बिबट्याच्या दहशतीमुळे या भागात भीतीचं वातावरण पसरलंय। मला याआधी ठाकरे गटानं 3 वेळा मारण्याचा प्रयत्न केला, असा गंभीर आरोप किरीट सोमय्या यांनी केलाय। मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी छठ पूजेच्या वेळी केलेल्या कथित प्रक्षोभक भाषणाबद्दल बजावलेला समन्स दिल्ली उच्च न्यायालयानं रद्द केलाय। आम्ही 164 आहोत, पण 2024 मध्ये 200+ राहू। जनतेला अपेक्षित असं सरकार येईल, असं प्रतिपादन भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय। पालघरमधील गडचिंचले गावात 16 एप्रिलला जमावाकडून झालेल्या साधूंच्या निघृण हत्या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे दिला जाईल, अशी माहिती महाराष्ट्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आली आहे। कर्नाटकचे भाजप आमदार बासन गौडा पाटील यांनी काँग्रेसच्या माजी अध्यक्ष सोनिया गांधी यांना विषकन्या म्हणून पुन्हा एकदा देशाच्या राजकारणात खळबळ उडून दिली आहे। महिला खेळाडूंनी भाजप खासदार आणि भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष ब्रिजभूषण शरण यांच्यावर लैंगिक शोषण केल्याचा आरोप केलाय। या प्रकरणात दिल्ली पोलीस FIR नोंदवू शकतात। कुस्तीपटूंनी धरणे आंदोलन केल्यामुळे देशाची बदनामी झाली, असं विधान PT उषा यांनी केलं होतं। त्यांच्या विधानावर नाराजी व्यक्त करीत टीकेचा भडीमार केला जातोय। बॉलिवूड अभिनेत्री जिया खान मृत्यू प्रकरणी विशेष CBI न्यायालयानं निकाल दिलाय। सबळ पुरावे अभावी अभिनेता सूरज पांचोली याची प्रकरणातून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।